आणि मला खूप लकी वाटतं की मला सिनेमाच्या मुहूर्ताला सर आले होते आणि एक सुरुवात झाली. हा सिनेमा म्हणजे कसा झाला मलाच कळलं नाही. छाया म्हणेल मी सिनेमा बघितला नाही, खरा फायनल मी बघितलेला नाहीये. कारण एडिट करत होतो सगळा मला सिनेमा माहिती आहे. संजयला मी सहज फोन केला, म्हटलं रे गोव्यात सबसिडी किती देतात रे, आपण एक सिनेमा करू. आणि तो म्हणाला गोव्यात आला की भेट, आपण सांगू. मग मी म्हटलं की मध्य प्रदेशमध्ये सबसिडी मिळते. तो म्हणाला मला ओळखीचे आहेत तिकडचे लोक, तू ये मला सांग, आपण ठरवू. त्यांनी ऐकलं आणि म्हणाला की आपण करू हा, आणि मी प्रोड्यूस करतो आणि आपण गोव्यातच करू. इथपर्यंत ठीक होतं. सिनेमा केला. म्हणाला की माझं फेस्टिवल असतो तिकडे दाखवता येईल का. तिथे जरा छातीत धडधड झाली. मला वाटतं इतका फास्ट सिनेमा मी कम्प्लीट करून आज रिलीज होते कधीच केलं नव्हतं. थोडे मला सेन्सरचे पण आभार मानायचे. यांनी पण थोडी मला हेल्प केली. सेन्सर पास झालं सिनेमा. मी ऑलवेज थोडासा काय म्हणतो थोडासा पार्शल आहे. आय ऑलवेज बिलीव्ह की बायका ह्या जास्त स्ट्रॉंग असतात पुरुषांपेक्षा. त्यामुळे तुम्ही माझं कुठलाही पिक्चर बघितलं तर माझ्या कुठल्याही सिनेमामध्ये बायका ह्या कधीच वीक नाहीत. आणि हा सिनेमा म्हणजे इट इज अ बुके ऑफ विमेन वर स्ट्रॉंग. आणि पटापटा आर्टिस्ट पण हो म्हणाले. छाया तर माझी फेवरेट ॲक्टर आहे. आणि मी स्क्रिप्ट देत नाही, ही जगजाहीर गोष्ट आहे. कारण मला असं काय वाटतं की स्क्रिप्ट दिलं की आर्टिस्ट रेडी होऊन येतो. आणि कधी कधी त्याचं रेडी होणं मला न पटेल असेल. सिद्धूला माहिती येते, जितूला पण माहिती येते. आणि असं नाही की माझ्याकडे सीन नसतो, माझ्याकडे असतो तो. पण मला इम्प्रोव्हाइज करण्यात खूप गंमत येते. कधी कधी त्या इम्प्रोव्हायझेशनमध्ये खूप काही निघतं. रेणुकालाही माहिती असेल, आम्ही एक सिनेमा केला. प्रत्येक वेळेला तो बिचारा डिरेक्टर कंटाळायचा की हा सीन आहे आणि आम्ही तो कधीच सीन केलेला नाही आहे. पण इट इज ऑलवेज म्हणजे खरंच कधी कधी आय बिलीव्ह इन इम्प्रोव्हायझेशन. आणि आर्टिस्टकडनं पण त्या सजेशन्स आल्या तर चांगल्याच असतात. पण त्या पटल्या तर मी घेतो. सिद्धूच्या बऱ्याचशा घेत नाही मी. कारण सिद्धू नुसत्या सजेशन घेत शकतो मग. पण ॲक्टर चांगलाच आहे सिद्धू. पण गोवा म्हणजे मी गोव्याचा आहे, माझी कुळदेवत गोव्याची आहे. आणि कधी आलो तुम्ही पहिली गोष्ट करतो मी देवळात जातो, आजही जाऊन आलो देवळात. त्यामुळे गोव्याबद्दल माझं विशेष प्रेम आहे. आणि आज हा सिनेमा अख्खाच्या अख्खा गोव्यात शूट झाला आहे आणि याचा मला आनंद आहे. आणि मी ह्या सिनेमामध्ये बार दाखवलेला नाही आहे. आणि आय लव्ह गोवा. म्हणजे कसं सांगू, म्हणजे माझे कुळदेवतच इकडे असं म्हटल्यावर मी मांजऱ्याचा आहे मी, त्यामुळे मांजरेकर आहे. आणि एक प्रयत्न केला आहे. आणि कसे आभार मानू मी संजयचे. म्हणजे किती पिक्चर केले आहेत पण असा प्रोड्युसर बघितलेला नाही आहे मी. इज अ फॅन्टॅस्टिक प्रोड्युसर. कोणालाच नाही, माझ्या आर्टिस्टही सांगतील कोणालाही काही एक पैशाचा त्रास झाला नाही. आणि वी फिनिश द फिल्म इन सच अ शॉर्ट टाईम. वी कुड त्याचं पोस्ट प्रोडक्शन शॉर्ट टाईममध्ये झालं. आणि आज तुम्ही बघा, चांगला असेल तर कौतुक करा, वाईट असेल तुम्हाला वाटलं तर तरी म्हणा चांगला आहे. आणि तुमच्या इतकाच मी एक्सायटेड आहे आज सिनेमा बघून. कारण या सिनेमाला काय रिॲक्शन मिळते मला आज पहिल्यांदा कळणार आहे. आणि थँक्यू एव्हरीबडी हिअर ऑन द स्टेज. माझं कोणाला राहिलं असेल थँक्यू म्हणायचं तर चुकतो. बरं, दुसरी गोष्ट म्हणजे इकडे गोव्याचे कलाकारांचं मला एक कौतुक खरंच करायचं वाटतं की मला म्हणजे कधी मी काम केलं नव्हतं, त्यांना पाहिलंही नव्हतं. पण ईच अँड एव्हरी कलाकार सगळ्यांनी मला सरप्राईज केलं. खूप अप्रतिम नॅचरल काम केलं. कुठेही काही म्हणजे ते ॲक्टिंग घेऊन नाही आले. आणि ऑल ओव्हर इतके नॅचरल तुम्ही बघाल, तुम्ही खरंच म्हणाल की दीज आर वेटरन्स ऑन स्क्रीन. आणि थँक्यू सो मच. आय एम लिटल मोर एक्सायटेड टू सी द फिल्म. आणि थँक्यू संजय फॉर होस्टिंग सच अ ग्रेट फेस्टिवल. आणि हे काय, आणि मला माहिती आहे फेस्टिवल भरणं म्हणजे किती त्रासात आहे. मी मिगता केलं 6 वर्ष, त्याचे वळ अजूनही आहेत, जात नाही आहेत. तू तर 15 वर्ष केलेस. आणि इट इज तू सोलो करतोस विदाउट एनी स्पॉन्सरशिप. हॅट्स ऑफ टू यू. थँक्यू एव्हरीबडी फॉर हॅव्हिंग मी. थँक्यू. तुम्ही पळयतात गोंयकारपण, गोंयकारांचो गोंयकारा खातीर.